मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची एकच संयुक्त सभा पार पडणार आहे अशी माहिती खासदार संजय राऊतांनी दिलेली आहे। संजय राऊत यांनी ही माहिती सकाळी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे। दादरच्या शिवाजी पार्कमध्ये ठाकरेंची ही दणदणीत सभा होईल असंही त्यांनी सांगितलंय। प्रचारासाठी ठाकरे बंधूंनी शाखा भेटी सुरू केल्या आहेत। दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे सभा घेतील। कल्याण, डोंबिवली त्याचबरोबर ठाणे आणि नाशिकमध्ये सुद्धा ठाकरे सभा घेणार असल्याचं राऊतांनी सांगितलंय। आणि माननीय राज साहेब यांनी कालही शिवसेना भवनात त्यावर चर्चा केली आणि त्यानंतर या निर्णयापर्यंत आम्ही आलो की एकच सभा दणदणीत ही शिवतीर्थावरच घ्यावी, ते योग्य ठरेल। ठाण्यात एक सभा होईल, कल्याण डोंबिवलीमध्ये संदर्भात चर्चा सुरू आहे, नाशिकला होईल, संभाजीनगरला स्वतः उद्धवजी करतील, नाशिकला संयुक्त सभा होईल।